डॉक्टर माझ्या बाळाला वारंवार उचकी लागते आणि त्याकरता आम्ही त्याला पाणी पाजतो किंवा त्याच्या डोक्यावर वेट टॉवेल ठेवतो. त्याची कोणी आठवण काढत असेल का? नाही. नवजात बालकांना वारंवार उचकी लागणे ही खूप कॉमन समस्या आहे. जेव्हा बाळ फीडिंग घेत असतात तेव्हा ते एक्सेस एअर सॉलो करतात आणि त्यामुळे डायफ्रॅमला इरिटेशन होतं आणि त्यामुळे ही उचकी लागत असते. ही उचकी आपण इझिली अवॉइड करू शकतो. जेव्हा आपण बाळांना फीड करतो तेव्हा अपराईट पोझिशनवर त्यांची बर्पिंग करावी, म्हणजेच ढेकर काढावं. इन बिटवीन फीड्स पण त्यांना बर्पिंग करावं. आणि दुसरी गोष्ट आहे, बाळांना कधीच ओव्हरफीड करू नये. बॉटल फीड करताना सुद्धा ही समस्या खूप जास्त येते. ब्रेस्ट फीडिंग करताना बाळ व्यवस्थित लॅच आहे की नाही ते सुद्धा बघावं. थँक्यू.